दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आलेली आहे। त्या हनुमान जयंतीच्या अनुषंगाने आम्ही ही दुर्मिळ माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय। समर्थ रामदास स्वामींनी जे एक भीमरूपी स्तोत्र रचले आपल्याला माहिती आहे, पण तशीच 11 भीमरूपी स्तोत्र समर्थ रामदासांनी रचलेली आहेत। त्यामध्ये विशेष करून ज्या लोकांना कफाच्या व्याधीचा त्रास असेल अशा लोकांसाठी भीमरूपी जेतलं 6व्या क्रमांकाचं जे भीमरूपी स्तोत्र आहे, फणीवर उठविला वेग अद्भुत झाला, असं जे भीमरूपी स्तोत्र आहे त्याचे 11 किंवा 22 पाठ जर रोज वाचनात ठेवले तर त्या योगे कफाचं शमन होतं, असं प्राचीन कल्याण स्वामींनी दिलेल्या पत्रांच्या संग्रहामध्ये हा उल्लेख आलेला आहे। तर त्यामुळे या 6व्या भीमरूपीचं पठण ज्यांना कफाची व्याधी आहे अशांनी जरूर 11 किंवा 22 वेळा करून अनुभूती घ्यावी आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जर ऑलरेडी अनुभूती आली असेल तर जरूर कळवावी।